नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रवीण अकॅडमीत आपलं स्वागत. प्रवीण अकॅडमीच्या संदर्भात किंवा स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात कोणताही प्रकारचा प्रॉब्लेम येत असेल तर आम्हाला 7410009900 या नंबरवर कॉल करून तुम्ही तुमच्या शंका विचारू शकता. तर आज आपण प्रवीण अकॅडमीमध्ये महाराष्ट्रातील भूगोल आणि महाराष्ट्रातील खडक प्रणाली याचा काय करणार आहोत, अभ्यास करणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्राची खडक प्रणाली अभ्यासाची गरज भासणार नाही. बघा, तर आज आपण त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या खडक प्रणालीमध्ये सर्वात पहिला खडक आहे आर्कियन काळातील खडक. ठीक आहे, हे काळ जे आहे तुम्हाला मी हे सर्व काळ पुढच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करू. फक्त सध्या लक्षात ठेवा की आर्कियन काळातील खडक ही जी डायग्राम दिसते, हा जो खडक आहे तो आर्कियन काळातील खडक आहे. ही अतिप्राचीन खडक प्रणाली आहे. ठीक आहे, या खडकामध्ये साधारणपणे जीवाश्म आढळत नाही, कोणत्याही प्रकारचा जीव आढळत नाही. त्याच्या मागचं कारण असं होतं, या खडकाच्या निर्मितीच्या वेळेस जीवसृष्टी अस्तित्वात नव्हती. म्हणजे त्या काळात एकपेशीय प्राणी पण नव्हते आणि समुद्र जीव पण नव्हते. तुम्हाला माहित असेल की समुद्र जीव होते आणि समुद्र जीवापासून मग मानवाचं काय झालं आहे, अस्तित्व निर्माण झालेलं आहे एकपेशीय प्राण्यापासून. म्हणजेच या काळामध्ये एकपेशीय प्राणी किंवा कोणत्याही प्रकारचा जीव पृथ्वी तलावर अस्तित्वात नव्हता. म्हणून या काळातील खडकामध्ये काय आढळत नाही, जीवाश्म आढळत नाही आर्कियन काळातील खडकामध्ये. किंवा एक दुसरं पण रिझन असू शकतं, या खडकाचं मोठ्या प्रमाणात रूपांतर झालेलं आहे. ठीक आहे, त्यामुळे जीवाश्म काय झालेले असू शकतात, नष्ट झालेले असू शकतात. असं इतिहास म्हणजे भूगोल जे तज्ञ आहेत ते दोघांचं असं दोघांपैकी एक शक्यता आहे, पण दोघांपैकी एक शक्यता कन्फर्म आहे. अतिप्राचीन असल्यामुळे हा महाराष्ट्राच्या भूखंडाचा पायाभूत खडक म्हटला जातो. आणि या खडकाचे आज मोठ्या प्रमाणात रूपांतर झालेले आहे. रूपांतर म्हणजे परावर्तित झालेलं आहे. ठीक आहे, यामध्ये ग्रेनाइट असेल, ठीक आहे, अग्निजन्य खडक असेल, नीस असेल, शिष्ट असतील, या रूपांतरित खडकांमध्ये याचा आधिक्य मोठ्या प्रमाणात आपल्याला झालेला जाणवतो. ठीक आहे, महाराष्ट्रात आढळतो कुठं, आर्कियन टाईप खडक महाराष्ट्रात आढळतो कुठं, महाराष्ट्रातील पूर्वेकडील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हा खडक आढळतो. म्हणजे तुम्हाला माहित असेल की महाराष्ट्राच्या डायग्राम मध्ये हा खडक इथं तुम्हाला आढळतो. ठीक आहे, त्याचप्रमाणे मराठवाड्यातील काही भागांमध्ये नांदेड जिल्ह्यात हा खडक आढळतो आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पण हा खडक आढळतो. म्हणजे तुम्हाला बघत असेल तर मराठवाड्यात इथं हा खडक आढळतो आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येथे हा खडक काय होतो, आढळतो. या खडकाचं आर्थिक महत्व काय, या खडकात धातू खनिज विशेषतः लोह आणि मॅग्नीज याचं प्रमाण काय अधिक आहे. आणि भारतात या खडकात ठीक आहे कोरडम असेल, सिलिमनाइट असेल, झिंक असेल, तांबे असेल, शिष्य असेल इत्यादी खनिज काय होतात, आढळतात. ठीक आहे, पुढचा खडक आपण डिस्कस करू, धारवाड काळातील खडक. मी तुम्हाला आधी सांगितले सर्व जे काळ आहेत मी तुम्हाला नेक्स्ट लेक्चरमध्ये सर्व काळ शिकवणार आहे. त्याच्यानंतर धारवाड काळातील खडक हे प्राचीन खडक असून यामध्ये अग्निजन्य, रूपांतरित आणि स्तरित असे खडक आढळतात. म्हणजे तीन आढळतात, अग्निजन्य खडक पण आढळतो, रूपांतरित खडक पण आढळतो आणि स्तरित खडक पण काय होतो, आढळतो. ही खडक प्रणाली 2.5 लाख वर्ष अब्ज म्हणजे 2.5 लाख वर्ष तर 1.8 लाख वर्ष एवढी जुनी आहे. आणि ही स्तरित खडकाचे रूपांतर झाल्यामुळे पहिली खडक प्रणाली आहे. म्हणजे अशी पहिली खडक प्रणाली आहे जिचं स्तरित खडकामध्ये काय झालं आहे, रूपांतरित. स्तरित म्हणजे स्तर, एकावर एक काय असतात, स्तर असतात. ठीक आहे, याला म्हणतात स्तरित खडक प्रणाली. हे खडक धातू खनिजांनी समृद्ध असतात. उदाहरणार्थ लोह, मॅग्नीज, लेड, झिंक, सोने, चांदी इत्यादी खडक आढळतात. या खडक प्रणालीलाच चॅम्पियन प्रणाली जी कर्नाटकमध्ये आहे चॅम्पियन प्रणाली सुद्धा म्हणतात. आणि या चॅम्पियन खडक प्रणालीमध्ये काय आढळतं, सोनं मोठ्या प्रमाणात आढळतं. जसं की कोलार खान सोन्यासाठी काय आहे, प्रसिद्ध आहे. ठीक आहे, पुढचा पॉईंट आपण डिस्कस करू. जर पुढचा पॉईंट तुम्ही डिस्कस करायचा म्हटला तर मग ही खडक प्रणाली महाराष्ट्रात कुठे कुठे आढळते, किंवा या खडक प्रणालीत जर तुम्ही विचार करणार तर डोलामाइट्स, संगमवर, अभ्रक, सिलेमाइनाइट्स, ठीक आहे, ग्रॅन्युलाइट, हॉर्नबेल्ट, गारगोटी इत्यादी प्रकार काय होतात, आढळतात. आणि ही खडक प्रणाली सुद्धा भंडारा, चंद्रपूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये काय होते, आढळते, इथे आणि पूर्व भारतामध्ये. आणि महत्व काय, या धातूंचा साठा खनिजांमध्ये म्हणजे या खडकामध्ये मोठ्या प्रमाणात धातू पण काय होतात, सापडतात. ठीक आहे, आणि मॅग्नीज हा प्रमुख धातू या खनिजामध्ये काय होतो, सापडतो. कोणत्या खनिजामध्ये गोष्ट करत आपण, धारवाड खनिजामध्ये विचार करत आहोत. त्याच्यानंतर पुढची आहे कडप्पा काळातील खडक प्रणाली. ठीक आहे, कडप्पा काळातील खडक प्रणाली, ही खडक प्रणाली आंध्र प्रदेश मधील कडप्पा येथे प्रथमतः आढळली. ठीक आहे, हा एक भाग आहे, जिल्हा आहे माझ्या माहितीनुसार, म्हणून या नावाला म्हणजे या काळातील खडकाला काय नाव पडलंय, कडप्पा काळातील खडक प्रणाली. हे खडक लोअर पॉलिओझोइक कालखंडात निर्माण झालेले असावेत, म्हणून या काळात जीवसृष्टी अस्तित्वात होती. म्हणून या खडक प्रणालीत स्तरित खडकात काय आढळतं, जीवाश्म आढळतं. म्हणजे ठीक आहे, हा खडक कोणत्या काळात तयार झालाय,
पॉलिओझाईक या काळखंडात हा खडक काय झाला तयार झालेला आहे आणि या काळात जीवसृष्टी अस्तित्वात होती म्हणून याच्यामध्ये जे स्तर निर्माण झाले या खडकाचे त्याच्यामध्ये काय आढळतं जीवाश्म आढळतात. हे खडक स्तरित खडकाच्या रूपांतरापासून तयार झालेली आहे. ठीक आहे, हे खडक कशापासून तयार झाले आहेत स्तरित खडकांच्या रूपांतरापासून तयार झालेली आहेत. त्याच्यानंतर अतिशय महत्वाचे खडक आहेत स्तरित खडक. स्तरित खडकामध्ये जे प्रकार कोणकोणते पडतात पशकाम असेल, चुनखडी असेल आणि वालुष्कामय असेल. आणि त्याच्यानंतर रूपांतरित खडकाचे प्रकार कोणते पडतात क्वार्टझाइट्स, ठीक आहे, स्लेट हे खडकाचे प्रकार पडतात. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आपण डिस्कस करू की महाराष्ट्रामध्ये हा खडक आढळतो कुठे. महाराष्ट्रामध्ये बघा जसं तुम्ही बघाल तर सर्वात जास्त मोठी जी खडक आहेत ते पूर्व महाराष्ट्रात आढळतात. ठीक आहे, विदर्भामध्ये आढळतात कारण की म्हणून विदर्भ खनिजांनी काय समृद्ध प्रदेश आहे कारण की या काळात जुनी खडक प्रणाली काय होते आढळते. पूर्व महाराष्ट्र यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा नदीचं खोरे येथे आढळते. दक्षिण महाराष्ट्रात जर तुम्ही विचार करणार तर कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्राचा विचार करणार तर सिंधुदुर्ग. ठीक आहे, या एरियामध्ये पण ही खडक प्रणाली काय होते आढळते. महत्व काय सिमेंट, लोह, पोलाद कारखान्यासाठी जो चुनखडी वापरला जातो तो चुनखडी मोठ्या प्रमाणात काय होतो इथे आढळतो. ठीक आहे, आणि डोलामाइटचा वापर आणि सिमेंट कारखान्यात सुद्धा काय केला जातो डोलामाइटचा वापर सिमेंट कारखान्यात सुद्धा केला जातो. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट खडक प्रणाली आपण डिस्कस करू विंध्ययन काळातील खडक प्रणाली. ठीक आहे, आता विंध्ययन काळातील खडक प्रणालीचा जर अभ्यास करणार तर विंध्य पर्वत हे गंगेचे मैदान आणि दख्खनचे पठार यांना विभाजित करतं. माहित असेल विंध्य पर्वत काय करतो गंगेचं मैदान आणि दख्खनचं पठार काय करतो विभाजित करतो. ऍक्च्युअली दख्खनच्या पठाराची उत्तर बाउंड्री दाखवतं काय विंध्य पर्वत. नकाशामध्ये बघू आपण जेव्हा मॅपिंग करायचं तेव्हा. ठीक आहे, आणि हा खडक या पठारावर आढळतो म्हणून या काळातील खडक प्रणालीला काय म्हणतात विंध्य पर्वतावरून असं नाव पडलेलं आहे. चित्तोडगड जे राजस्थानमध्ये आहे, सासराम बिहार पर्यंत ही खडक प्रणाली आपल्याला आढळते. या खडकाची निर्मिती लोअर पॉलिओझाईक काळखंडात झालेली आहे. लाल वालुकामय खडक हे या प्रणालीचं मुख्य वैशिष्ट्य आढळतं. लाल वालुकामय खडक या प्रणालीमध्ये प्रामुख्याने आढळतो. आणि या खडक प्रणालीत पन्ना आणि गोलकोंडा येथे हिऱ्याच्या खाणी सुद्धा आढळतात. तुम्हाला माहिती असेल पन्ना हिऱ्याची खाण काय फेमस आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघू आपण. बघा मग या कालखंडात महाराष्ट्रात कुठे आढळते. ठीक आहे, विंध्य काळातील विंध्य कालखंडातील खडक प्रणाली महाराष्ट्रात कुठे आढळते तो कुठे आढळते चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ही आढळते. आणि इमारतीच्या बांधकामासाठी जो लाल वालुकामय दगड वापरला जातो तो दगड याच खडक प्रणालीतून आपल्याला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतो. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढची गोंडवाना काळातील खडक प्रणाली. ठीक आहे, गोंडवाना काळातील खडक प्रणाली याच बघा याचा विचार करायचा म्हटला तर याचा खडक प्रणालीत कार्बोनिफेरस खडक प्रणाली किंवा द्रविडियन खडक प्रणाली असं पण म्हणतात. म्हणजे गोंडवाना काळातील खडक प्रणालीला काय नावाने ओळखलं जातं कार्बोनिफेरस किंवा द्रविडियन खडक प्रणाली पण असं म्हणतात. कार्बोनिफेरस काळखंडामध्ये भूअंतर्गत भागात हालचाली होऊन बराच भाग खचला गेला आणि या खडकांनी या भागातील वनांचे अवशेष या खचलेल्या भागात गाळले गेले. ठीक आहे, म्हणजे गाळले गेले. ठीक आहे, आणि कालांतराने या वनांच्या अवशेषापासूनच दगडी कोळशांची काय झालेली आहे निर्मिती झालेली आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये दगडी कोळसा या दख्खनच्या पठारावर दगडी कोळसा जो मिळतो तो कोणत्या खडकामध्ये मोठ्या प्रमाणात आढळतो गोंडवाना काळातील खडक प्रणालीमध्ये आढळतो. या खडक प्रणालीमध्ये भारतात महत्वाचे दगडी कोळसाचे साठे आहेत. ठीक आहे, हा काळखंडात काय झालं असंख्य भाग भूअंतर्गत खचला गेला आणि खचल्यामुळे काय झालं जमिनीवरील जे वन होती ती सुद्धा खाली काय गेली दाबली गेली आणि म्हणून या वनांचं काय झालं जमिनीच्या अंतर्गत भागातील उष्णता आणि वरून आलेला दाब या दोघांमुळेच याचं कोळशामध्ये काय झालं निर्मिती झाली. ठीक आहे, कार्बोनिफेरस काळामध्ये वनांवर गाळाचे निरीक्षण होऊन दगडी कोळसा काय झाला तयार झाला आणि हा खडक दामोदर सोन नदीचा प्रदेश तसेच राजमल टेकड्या प्रदेशात आढळतो. जेव्हा मॅपिंग करणार आहोत तेव्हा आपण डिस्कस करू की दामोदर नदी खोर काय आहे, सोन नदी कुठं आहे. ठीक आहे, राजमल टेकड्या कुठं आहेत ते डिस्कस करू. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा पॉईंट डिस्कस करू की महाराष्ट्रात हा खडक आहे कुठे. जसं की पूर्व महाराष्ट्र, नागपूर, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ. आणि आर्थक महत्वाचं काय आहे उच्च प्रतीचा बिटुमिनस कोळसा या खडकांमध्ये आढळतो. उच्च प्रतीचा बिटुमिनस सर्वात उच्च नाहीये, सर्वात प्रतीचा कोळसा कोणता आहे बिटुमिनस. कोळशाचे किती प्रकार आहेत 4 बिटुमिनस लिग्नाइट पहिला कोणता आहे अँथ्रासाइड बिटुमिनस लिग्नाइट आणि पीट फॉर दॅट थिंग. सर्वात उच्च कोळसा कोणता असतो अँथ्रासाइड. त्याच्यानंतर 2 नंबरचा सर्वात उच्च प्रतीचा कोळसा कोणता आहे बिटुमिनस. 3 नंबर कोण आहे लिग्नाइट आणि सर्वात निकृष्ट कोळसा म्हणजे कमी दर्जाचा कोळसा कोणता आहे पीट. कोळशाचं दर्जाचं प्रमाण कसं ठरवतं त्या कोळशामध्ये किती प्रमाणात कार्बन आहे याच्यावरून त्या कोळशाचं प्रमाण ठरत राहतं. ठीक आहे, बघा त्याच्यानंतर पुढचा खडक प्रणाली आपण डिस्कस करू ज्वालामुखीचे खडक. ठीक आहे, यालाच कॅर्टिशियम काळातील म्हणजे जवळजवळ 65 लाख वर्षापूर्वी झाल्यामुळे याचे नाव या काळखंडात मोझोझॉइक युगाचा भाग होता. हा काळखंड कोणाचा भाग होता
मिओझॉइक नावाच्या युगाचा भाग होता. मग या काळामध्ये मेक्सिकोच्या आखातमध्ये एव्हरेस्ट एवढ्या उंच उल्कांचा आघातून त्यापासून मुक्त झालेली ऊर्जा व नंतर ज्वालामुखीचा उद्रेक याच्यापासूनच डायनासोरचा काय झाला होता, अंत झाला होता. आणि इथून खऱ्या अर्थाने डायनासोरचा अंत झाला. आणि अंत झाल्यानंतर काय झालं की मानवाला म्हणजे सस्टेन करू शकतो माणूस असं वातावरण पण काय झालं, तयार झालं. डायनासोर राहिले असं तर माणूस सस्टेन करू शकला नसता. ठीक आहे. मग यामध्ये म्हणजे या काळामध्ये काय झालं, तुम्ही मेक्सिकोच्या आखातामध्ये म्हणजे मेक्सिकोच्या खाडीमध्ये एव्हरेस्ट एवढा उंचीचा उल्कात झाला. ठीक आहे. आणि ज्वालामुखीचं डायनासोरचं अस्तित्व काय झालं, नष्ट झालं. भारतीय द्वीपकल्पात गोंडवाना भूभागापासून तुटून युरेशियाकडे जाताना मार्गातील रियुनियन्स बेटाजवळ 29 वेळा ज्वालामुखीचा उद्रेक होऊन ही खडक प्रणाली काय झालेली आहे, तयार झालेली आहे. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला माहित असेल की आपला भारत आज भारतीय प्रायद्वीप कुठे सरकत आहे, युरेशियाकडे सरकत आहे, म्हणजे आशिया खंडाकडे सरकत आहे. आणि हिमालयाची उंची त्याच्यामुळे काय होत आहे, वाढत आहे. यामध्ये बेसिक प्रकारचे खडक म्हणजेच बेसॉल्ट खडकाचे आधिक्य आढळतं. मोठ्या प्रमाणात कोणता खडक आढळतो, ज्वालामुखी खडकामध्ये बेसॉल्ट प्रमाणाचा खडक आढळतो. याला प्राथमिक खडक पण म्हणतात बेसॉल्टला. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा आपण डिस्कस करू की देशाचा विस्तार काय. महाराष्ट्रातील जवळजवळ 80% भाग, ठीक आहे, जवळपास 80% महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेशाच्या भागावर ही खडक प्रणाली आढळते. ठीक आहे. तिला आपण ज्वालामुखी खडक म्हणतो. बघा महाराष्ट्रात जर विचार करा तर महाराष्ट्राचा 80% भाग या खडक प्रणालीपासून बनलाय. आणि बेसॉल्ट हा आर्थिकदृष्ट्या महत्वाचा खडक आहे. याचा वापर स्थानिक बांधकामामध्ये पण केला जातो. महाराष्ट्राची खडक प्रणाली कोणती आहे, बेसॉल्ट सर्वात इम्पॉर्टन्स आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट डिस्कस करू की जलजन्य खडक प्रणाली. ठीक आहे. शेवटचा पॉईंट आहे जलजन्य खडक प्रणाली. आता जलजन्य खडक प्रणाली म्हणजेच काय, ही खडक प्रणाली सेनझॉइक युगातील टर्शरी व क्वार्टनरी कालखंडात तयार झालेली आहे. ठीक आहे. प्लेस्टोनिस कालखंडात हिम नदीच्या अपक्षण व निरपेक्षण कार्यामुळे ही खडक प्रणाली काय झाली, तयार झाली. ठीक आहे. म्हणजे या कालखंडामध्ये टर्शरी असेल, क्वार्टरनिट्स असेल, या कालखंडात काय झालं, हिम नदीचं अपक्षण आणि निरपेक्षण म्हणजेच माहित असेल अपक्षण आणि निरपेक्षण पुढे डिस्कस करू. या कार्यामुळे ही खडक प्रणाली काय झाली, तयार झाली. जवळजवळ 35 ते 60 लाख वर्षापासून पूर्वी या खडक प्रणालीचा काय झाला, उदय झाला. हिमालयाची निर्मिती झाल्यानंतर बाह्य कारकांमुळे हिमनदी व नदी यांचे अपक्षण होऊन खोलगट भागात गाळाचे संचयन झालं आणि त्यामुळे ही खडक प्रणाली काय झाली, निर्माण झाली. थोडक्यात काय, हिमालय निर्माण झाल्यानंतर हिम नदी मोठ्या प्रमाणात हिम नदीचं अपक्षण व्हायला सुरुवात झाली, हिम नदी वितळायला सुरुवात झाली आणि त्याच्यामुळे गाळ जो खोलगट भागामध्ये भरला गेला. ठीक आहे. आणि नदी प्रणाली काय झाली, विकसित झाली. महाराष्ट्रातील खडक प्रणाली कुठं आहे, ही जलजन्य खडक प्रणाली. बघा मग आता जलजन्य खडक प्रणालीचं महत्व काय आहे, बांधकामासाठी इमारत बांधकाम, सिमेंट, विटा तयार करण्यासाठी या खडक प्रणालीचा काय केला जातो, उपयोग केला जातो. आणि शेतीसाठी या खडक प्रणालीची अत्यंत सुपीक मृदा आहे. आपण त्याला गाळाची मृदा म्हणतो. आपण गाळाची मृदा शिकलोय. महाराष्ट्रातील भूअंतर्गत हालचाली व संबंधित भूशास्त्राची रचना पश्चिम किनाऱ्यावर व भ्रमशामुळे ही तयार झालेली आहे. ठीक आहे. खडक प्रणाली या भ्रंशाच्या सीमेवर रत्नागिरी, मुंबई, ठाणे, पालघर येथे सरळ रेषेने उष्ण पाण्याचे झरे आढळतात. यावरून ब्रश सक्रिय असल्याने जाणवते. ठीक आहे. ब्रश म्हणजे झालेला तुकडा. ठीक आहे. कारण उष्ण पाण्याच्या झऱ्यांच्या स्वरूपात अंतर्गत भागातील उष्णता सातत्याने काय होत राहते आहे, मुक्त होत राहत आहे. ठीक आहे. आणि लावारस संचयनाची जाडी किनारी प्रदेशात अधिक असून पूर्वेकडे जाताना ही काय होत जाते, कमी होत जाते. म्हणजे तुम्हाला जर पाहिलं असेल तर किनारी प्रदेशात लावारसाची, सह्याद्रीच्या लावारसाची जाडी काय जास्त आहे, इकडे जाताना ती काय होत जाते, कमी होत जाते. ठीक आहे. या पद्धतीने या व्हिडिओमध्ये आपण काय केलं, महाराष्ट्रातील खडक प्रणाली डिस्कस केली. पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट डिस्कस करू. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. थँक्यू फॉर प्रवीण अकॅडमी.